पूर्वीच्या काळी एखाद्या महिलेच्या स्वयंपाकाची जर तारीफ करायची असेल किंवा ती सुगरण आहे असं जर तुम्हाला सांगायचं असेल तर कोंड्याचा मांडा करून खाऊ घालणारी आहे बरं का ती, असं म्हटलं जायचं बरं का. म्हणजे काय माहिती आहे का मित्रांनो, जिन्नस तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या हातामध्ये काहीही द्या हो, त्यामधून सुद्धा अतिशय सुंदर आणि त्याचं स्वतःचं कसब वापरून मजेदार असं काहीतरी बनवून खाऊ घालणारी व्यक्ती बरं का. सगळं हे मी तुम्हाला का सांगतोय, तुमच्याबद्दल असं कोणी बोलतं का हो बोलतात का? अरे वा, आनंदाची गोष्ट आहे. पण समजा कोणी नसेलही बोलत, ही रेसिपी ज्वारीच्या पापडांची आहे बरं का. आणि तुम्ही जर का ही रेसिपी ट्राय केली बस मग तुमचं काही खरं नाही, नुसती तारीफच ऐकत तुम्हाला दिवस काढावं लागतील. त्याची 3 महत्त्वाची कारणं आहेत बरं का. पापड बनवण्यासाठी अगदी सोपा आहे, तो एका दिवसात बनतो आणि अतिशय हेल्दी आहे, तो तुम्ही भाजून सुद्धा खाऊ शकता. आमच्या घरामध्ये मी बऱ्याच वेळा वडिलांना टी टाईमच्या वेळेस, टी टाईम स्नॅक्सच्या या टायमिंगमध्ये ज्वारीचा भाजलेला पापड आणि त्यासोबत शेंगदाणे खाताना बघितलेलं आहे. मला तर असं वाटतं आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये, विशेषतः खानदेशामध्ये, बिबडी किंवा ज्वारीच्या पापडाबरोबर शेंगदाणे खाणारा एकतरी मेंबर प्रत्येकाच्या घरात असतो. हो की नाही? कमेंट करून कळवा बरं का. खरं तर भाजलेला पापड चुलीवरच्या विस्तवावरचाच मजेदार लागतो बरं का. पण पापडच जर एकदम अफलातून असेल तर तो गॅसवर भाजून सुद्धा तसाच लागतो. वेलकम टू मयूरिका रेसिपीज मित्रांनो. आजच्या भागामध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या रेसिपीसाठी आपण इथं 1 किलो दादर घेतलेले आहे मित्रांनो. दादर आणि ज्वारी हे सख्खी भावंड असं एक वाण आहे धान्याचं, आणि त्यापैकी तुमच्याकडे जी उपलब्ध असेल ते तुम्ही काही घेऊ शकतात. इथं आपण स्वच्छ धुतलेली 1 किलो दादर संध्याकाळी 6 वाजता आपण भिजत घातली होती. रात्रभर आपण तिला पाण्यात ठेवली आणि सकाळी 8 वाजता आपण ह्या टोपलीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवली होती. पाणी संपूर्ण निथळल्यानंतर आपण एका कॉटनच्या स्वच्छ कपड्यावरती हिला वाळत घालायला घातली. तुम्ही बघू शकता कपड्यावर पसरवताना सुद्धा यामध्ये बराचसा पाण्याचा अंश आहे. आणि त्यानंतर 2 तासानंतर आता तुम्ही बघत आहात ओलवून कोरडी केलेली दादर आपण शेजारच्या जवळच्या चक्कीवरून दळून आणायची आहे. आपण इथे दळून आणले आहे, तुम्ही बघू शकतात. अशा पद्धतीने आपण हे दादरचं पीठ मिळवलेलं आहे आणि आता आपण हिला चाळण्याने चाळून घेणार आहोत. ओलवलेलं कोणतेही धान्य असू द्या बरं का, ते दळल्यानंतर त्यातनं कोंडा किंवा रवा निघतो, कारण ते जास्त बारीक दळलं जातं. बरं, मग इथं सुद्धा आपल्याला हा कोंडा निघणारच आहे. मग ह्या कोंड्याचं नंतर करायचं काय, त्याच्यासाठी एक अगदी मजेदार रेसिपी आम्ही येत्या पुढच्या भागामध्ये घेऊन येणार आहोत. त्यासाठी तुम्ही बघत राहा मयूरिका रेसिपीज बरं का मित्रांनो. पीठ गाळायच्या गाळणीने आपण हे सगळं गाळून घेत आहोत, त्यामुळे आता हा जाडसर कोंडा निघत आहे. आणि हे गाळलेलं पीठ आपण वस्त्रगाळ करून घेणार आहोत बरं का. एखादा ओढणीचा कापड किंवा पातळ कापड आपण एखाद्या भांड्यावरती बांधायचं आहे आणि अशा पद्धतीने हे पीठ आपण वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. यामधनं सुद्धा कोंडा किंवा आपण त्याला ज्वारीचा रवा म्हणूया, तो अशा पद्धतीने वेगळा निघणार आहे. तो आपण वेगळा कलेक्ट करून घेणार आहोत. वस्त्रगाळ केल्यानंतर आपल्याला ज्वारीचं फाईन पीठ मिळालं आहे. त्यानंतर वरती वस्त्रगाळ करत असतानाच आपल्याला जाडसर ज्वारीचा रवा किंवा कोंडा मिळालेला आहे. आणि चाळणीतून चाळताना आधीचा सुरुवातीचा जाडसर कोंडासुद्धा आपल्यासोबत आहे. अशी 3 घटक आपण मिळवलेले आहेत. आपण वस्त्रगाळ करून घेतलेलं पीठ, ज्वारीचं पीठ आपण एका परातीमध्ये घेत आहोत आणि त्यामध्ये आता आपण काही मसाले घालणार आहोत. आता यामध्ये जिरं, ओवा आणि बडीशोप अर्धा चमचा आपण घालत आहोत. पोहे खाण्याचा चमचा आपण प्रमाणासाठी ठेवला आहे. त्यानंतर आपण साधारणपणे 10 ग्रॅम म्हणजे साधारण 2 चमचे पांढरे तीळ घालत आहोत. त्यानंतर 15 ग्रॅम मीठ घालायचं आहे आणि 20 ग्रॅम आपण त्यामध्ये फुल्या खार म्हणजे समजा पापड खार ज्याला आपण म्हणतो तो घालायचा आहे. आणि गरम पाणी यामध्ये घालून आपण याला छान मिक्स करायचं. हे पिठाचं प्रमाण राहिलंच ना, आपण दळून आणलेलं पीठ चाळून घेतल्यानंतर रवा कोंडा वेगळा काढल्यानंतर आपल्याला 550 ग्रॅम इतकं हे ज्वारीचं फाईन पीठ मिळालेलं आहे. आणि त्या प्रमाणानुसार आपण हे सगळे मसाले यामध्ये घालायचे. जवळपास 450 ग्रॅम इतका रवा आणि कोंडा यामधून आपल्याला निघालेला आहे. त्याची इतकी मजेदार रेसिपी तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार आहोत आणि ते सुद्धा तुमच्यासाठी खूप आनंददायी सरप्राईज असणार आहे बरं का. तुम्ही बघत राहा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुम्हाला आवडेल ह्या रेसिपीज तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा शेअर जरूर करा बरं का. ज्वारीच्या पिठामध्ये हलकेसे मसाले घातलेत आणि त्यामध्ये गरम पाण्यामध्ये आपण याला मिक्स करून घेतलेलं आहे. याचा छान डो तयार करून घेतलेला आहे, गोळा तयार करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने त्यातला आपण एक छोटा गोळा काढून त्याला वेगळ्या पद्धतीने हलकासा मसाज करून आपण त्याची एक चकती बनवणार आहोत, चाणकी बनवणार आहोत. आणि त्या चाणकीला बोटाच्या साह्याने आपण 5-6 होल पाडायचे आहेत आणि मग त्याला आपण स्टीम करण्यासाठी ठेवणार आहोत. अतिशय सोपी आणि अगदी एका दिवसामध्ये हे ज्वारीचे पापड आपण बनवत आहोत. आतापर्यंत रेसिपीमध्ये आपण ज्वारी रात्रभर भिजवली, सकाळी 2 तास वाळवली, त्यानंतर चक्कीमधून दळून आणली, त्यानंतर तिला चाळून घेतलं आणि वस्त्रगाळ करून त्यातला कोंडा आणि रवा बाजूला काढून घेतला. उरलेल्या पिठामध्ये आपण मसाले मिक्स केले आणि त्याचं मस्तपैकी मिश्रण करून आता आपण अशा पद्धतीने ह्या चाणक्या स्टीम करून घेतलेल्या आहेत. आता ह्या स्टीम केलेल्या चाणकीला आपण असं लोट्याच्या किंवा तांब्याच्या साहाय्याने आपण अशा पद्धतीने त्याला मसाज करून घ्यायचा आहे, त्याला रगडून घ्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी महिला ह्या कृतीसाठी अशाच पद्धतीने मिक्स करण्यासाठी कॅरी बॅगचा किंवा प्लास्टिक पेपरचा सुद्धा यूज करतात. मित्रांनो, प्लास्टिकचा दुष्परिणाम आपल्या जीवनावरती तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे आपण शक्य असेल तोपर्यंत अशा काही सोप्या पद्धती अवलंबल्या पाहिजे जेणेकरून अशा काही गोष्टींमुळे आपल्याला अपाय होता. बघा, अगदी
30-40 सेकंदामध्ये आपलं हे सगळं तिंबून झालं आहे, मळून झालेलं आहे. आता याचे आपण छोटे छोटे उंडे, छोटे छोटे गोळे करून घेऊया. ज्या आकाराचे आपल्याला पापड हवे असतील त्या आकाराचे आपण याचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. ह्या रेसिपीमध्ये आपण तेलाचा अजिबात वापर करत नाही आहोत. गरम वाटल्यास तुम्ही थंड पाण्याचा हात लावू शकता. बरं, इथं आपण आता ह्या पुरी यंत्राचा वापर करून एक एक लाटी अशी पापडाची याच्या खाली प्रेस करून घेऊया. यासोबतच आपण पोळपाटावर सुद्धा पापड लाटून बघणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटी आपण तळून बघणार आहोत, भाजून सुद्धा बघणार आहोत. याचं टेक्स्चर कसं येतं. आपण जो दावा करतोय ज्वारीचा पापड अगदी उत्तम दर्जाचा, तो खरं आहे की खोटा आहे ते सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. त्यामुळे शेवटपर्यंत बघत राहा. तुम्ही इथं बघू शकतात पुरी यंत्राने दाबलेला आपला पहिला पापड खूप मस्त आला आहे. अशा पद्धतीने काड्यांच्या टोपलीवरती आपण हे सगळे पापड असे कलेक्ट करायचे. मी तुम्हाला पुरी यंत्राचं स्पीड डबल करण्याची एक सोपी पद्धत मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुमच्या लक्षात असेल मला माहीत नाही. अहो काय करायचं, एखादा व्यक्ती आपल्या घरामधला थोडासा कामचुकार असेल त्याला शोधायचं आणि त्याची थोडी तारीफ अशी करायची की तू पुरी यंत्र मस्त हँडल करतोस, तुझे हातचे पापड फार छान येतात. त्याला द्यायचं बसून याच्यावरती आणि मग त्याच्याकडून करून घ्यायचं. तो मस्त बसतो. आमच्या घरामध्ये हे सगळं काम मला सांग. पापडांच्या सगळ्या रेसिपीज तुमच्यापर्यंत पटापट पटापट का बरं येत आहेत. मलाच एक्सपर्ट म्हणतात सगळे. त्यामुळे तुम्ही बघू शकतात पटापट उन्हामध्ये पापड वाळायला सुद्धा आले बाजेवरती. आता याच्यानंतर आहे ना पोळपाटावरचे पापड लाटले जात आहेत. पण मला पोळपाटावर कोणी बसू देत नाही बरं का. मी त्यांना विचारलं मला पोळपाटावरचे असे लाटू द्या ना, मी सुद्धा लाटू शकतो. तर ते म्हणतात एवढे गोल नाही लाटायचे, आपल्याला दृष्ट लागते पापड. मी म्हटलं ठीक आहे. आणि मग तुम्ही आता स्क्रीनवर बघून घ्या त्याच्या ते कशा पद्धतीने ते लाटले जात आहेत. त्यामुळे आपण स्टीम करून घेतलेली ज्वारीच्या पिठाची पहिल्याच आणखीचेच पापड आता लाटून घेत आहोत. जर का तुम्हाला हे पापड लाटताना जड किंवा कडक वाटले तर पुढची चाणकी ठेवताना त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून थोडी ती चाणकी आपण सैलसर करून मग तुम्ही स्टीम करून घेतली तरी चालेल. आणि मग इथं एका चाणकीला स्टीम करण्यासाठी आपल्याला साधारणपणे 15 ते 20 मिनिटं इतकं लागेल. आपल्या इथे एकूण पिठाच्या 3 चाणक्या बनल्या. तुम्ही बघू शकतात पोळपाटावरती आपण आपल्याला हवा तेवढा मोठा पापड लाटून घेऊ शकतो. पुरी यंत्राचं थोडंसं लिमिटेशन मला इथे जाणवलं. आता मित्रांनो, घरामध्ये व्यक्तिपरत्वे आवड निवड वेगवेगळी असते. कोणाला जाड पापड आवडतात, कोणाला बारीक आवडतात. त्यामुळे पुरी यंत्राद्वारे आपण लाटलेला पापड एका लिमिटपर्यंत प्रेस होऊ शकतो. पण त्यापेक्षाही बारीक जर आपल्याला हवा असेल तर पोळपाटावरती ती आपल्याला सोय उपलब्ध असते. आपण त्याला हवा तेवढा बारीक करून घेऊ शकतो. तुम्हाला आता हे वाळत घातलेल्या पापडांमध्ये लगेच फरक समजत असेल. आधी आपण यंत्राने तयार केलेले पापड टाकलेले आहेत, जे आकाराने थोडे छोटे पण आहेत आणि थोडे जाडसर पण दिसत आहेत. आणि आता हाताने लाटून घेतलेले पापड मोठे आणि पातळ आपल्याला हवे तेवढे बारीक आपण करून घेतले. 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळलेले पापड तुम्ही बघू शकतात. मस्तपैकी शायनिंग आलेले आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे याला आपण अजिबात तेल वापरलेलं नाही. आता आपण हे पापड डीप फ्राय करून घेऊया बरं का. आता तुम्हीच बघा हा कसा फुलतोय, तो त्याचा रंग कसा आला आहे आणि त्याच्या फ्लेवरचा तर तुम्ही विचार करूच नका. त्यामध्ये मस्तपैकी जिरं, ओवा, बडीशोप, तीळ या सगळ्या गोष्टींनी तो अतिशय मजेदार असा अफलातून लागतो बरं का. आणि तळताना तो फुलला किती आहे तुम्हीच मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर फ्राईड नको असेल तर तुम्हाला तो भाजूनही खाता येतो. भाजून सुद्धा तो तेवढाच मजेदार लागतो बरं का. भाजताना तुम्ही बघू शकता अतिशय सॉफ्ट असं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी अलगद असा हातामध्ये तो तुटतोय. तोंडात टाकताच विरघळणारे हे पापड तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच यापेक्षाही मजेदार रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा मयुदिका रेसिपीज. थँक्यू फॉर वॉचिंग. गुड बाय. टेक केअर.